जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तासात आपण मोठे होत असलेल्या मुलांनो हा पाठ अभ्यासत होतो। अनिल काकोडकरांना प्रस्तुत बार्क या संघटनेमध्ये जे अनुभव आले ते त्यांनी आपल्याला पत्राद्वारे शेअर केले, ज्याच्यामध्ये डॉक्टर होमी बाबा अणु संशोधन केंद्रामध्ये ते ज्यावेळेस काम करत होते त्यावेळेस त्यांच्यासोबतची असलेली जी विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांनी जो होमी बाबांना प्रश्न विचारला आणि त्याच्यावरती जी समर्पक उत्तरं दिली, जगण्याचं एक कौशल्य आत्मसात करता आलं पाहिजे या अनुषंगाने डॉक्टर होमी बाबांनी त्या ठिकाणी सुतोवाच केलेलं आहे की कुठलंही काम हे छोटं नाही, ते काम पहिले स्वतः आपण सुरुवात करायची असते आणि ते काम आपोआप पुढे काय होत जातं की वाढत जातं आणि स्वतःला सक्षम करता आलं पाहिजे, आपल्यातली ऊर्जा एकत्र करून त्याच्यामध्ये उतरता आलं पाहिजे, आपले मार्ग आपल्याला शोधता आले पाहिजे हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं। आणि ते बोलताना त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये स्काय इज द लिमिट ही संकल्पना सांगितली की शेवटी तुम्ही ज्यावेळेस एवढं उत्साहाने ऊर्जेने काम कराल, स्वतःला सक्षम कराल, त्यावेळेस तुम्हाला काय वाटेल की आकाश सुद्धा ठेंगणं वाटेल, हा भाग त्यांनी सांगितला। आता पुढे आपण जाणार आहोत। आता या ठिकाणी दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये दुसरा प्रसंग सांगण्याचा प्रयत्न ते करतायत। आता दुसरा अनुभव सांगतो, ट्रेनिंग स्कूलमधील प्रशिक्षण संपून मी बार्कमध्ये इंजिनियर म्हणून जॉईन झालो। म्हणजे त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं ट्रेनिंग स्कूलमधलं आणि त्याच बार्कमध्ये अणुसंशोधन केंद्रामध्ये ते इंजिनियर म्हणून स्वतः जॉईन झाले, रुजू झाले, तेव्हा तेथे मेटलायझिंग प्रक्रियेवर मला काम करायला सांगण्यात आलं। मेटलायझिंग मीन्स, आता आपण त्याला, मी जो शब्द हायलाइट करत आहे तो हायलाइट शब्द, याचा आपण अर्थ जाणून घेऊया। मेटलायझिंग म्हणजे एखाद्या वस्तूच्या पृष्ठभागावर धातूचे आवरण देण्याची प्रक्रिया। एखाद्या धातूच्या वस्तूच्या पृष्ठभागावर आवरण देणं किंवा त्याच्यावरती पॉलिश करणं, हा भाग म्हणजे मेटलायझिंग। या प्रक्रियेवर त्यांना काम करायला सांगण्यात आलं। आमच्याकडे यासाठी यंत्रसामग्री होती पण कोणीही ती वापरली नव्हती, म्हणून मी म्हणालो मी यावर काम करतो, पण यासाठी मला एक वेल्डर व एक फोरमन यांची गरज आहे। वेल्डर आणि फोरमन हे दोन शब्द या ठिकाणी आलेले आहेत। वेल्डर हा शब्द जो मी इथे हिरवा केलेला आहे की धातूंची जोडणी करणारा वेल्डर, वेल्डमन। फोरमन म्हणजे कामगाराचा मुख्य सुपरवायझर आपण ज्याला म्हणतो तो फोरमन, या अनुषंगाने हा शब्द येथे वापरण्यात आलेला आहे। यांची गरज, वरिष्ठांची आदण्या म्हणून मी सुरू, तेव्हा मला सांगण्यात आलं तुला आता काहीच मदत मिळणार नाही, तुम्हाला कुठलीही मदत दिली जाणार नाही, तुला स्वतःला सर्व काम करावं लागेल। वरिष्ठांची आज्ञा म्हणून मी सुरुवात केली आणि बरीच धडपड करून काम पूर्ण केलं। मग त्यांनी त्या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवली, हे करूया ते करूया असं बरंच काय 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 म्हणाले आणि मग विचारलं आता सांग तुला काय पाहिजे, तुला वेल्डर मिळेल, फोरमन मिळेल, आणखी जे हवं ते सर्व मिळेल। यावर मी म्हणालो आता मला काहीच नको, मी स्वतः सर्व करीन, मी स्वतः काय करीन, सर्व करीन। या वृत्तीमुळे आतापर्यंत ते काम झालेलं नव्हतं, काम सुरू करण्याआधी लोक काय मागण्या करतात आणि या वृत्तीमुळे आतापर्यंत ते काम झालेलं नव्हतं, म्हणून आम्ही तुला वेल्डर व फोरमन द्यायला नाही म्हणालो होतो, मात्र आता तुझ्या हाताखाली पाहिजे तेवढी लोक घे, आता ते तुझं ऐकतील, कारण त्यांनी पाहिलंय तू हे करू शकतोस। आणि आता हेही लक्षात घे की एकटा माणूस जास्त काम करू शकत नाही, थोडक्यात कर काय तर तुम्ही करू शकता हे आधी दाखवा, मग इतरांना काम सांगा। आपल्याला येत नसताना दुसऱ्याला काम सांगणं योग्य नाही, हा धडा त्या दुसऱ्या अनुभवातून मी शिकलो। विद्यार्थी मित्रांनो, हा दुसरा प्रसंग इथे डॉक्टर सांगतायत की त्या ठिकाणी मेटलायझिंगची जी प्रक्रिया होती तिथे इंजिनियर म्हणून ते स्वतः तिथे रुजू झाले आणि मेटलायझिंग, मी म्हटलं की एखाद्या धातूच्या पृष्ठभागावर आवरण चढवणं याला मेटलायझिंग म्हणतात, त्या प्रक्रियेवर मला काम करण्याला सांगण्यात आलं। आमच्यासाठी पाहिजे ती यंत्रसामग्री, पाहिजे ते टेक्निशियन, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध होते पण कोणीही ती वापरली नव्हती, म्हणून मी म्हणालो मी यावर काम करतो, पण त्यावर वेल्डर आणि फोरमन यांची गरज आहे। हे ज्यावेळेस लेखक सांगतायत की मला एका वेल्डरची गरज आहे, एका फोरमनची गरज आहे, तर ती मला मिळावी, तेव्हा मला सांगण्यात आलं तुला आता
काहीच मदत मिळणार नाही. का बरं? त्याचं कारण ते पुढे सांगतायत की जेव्हा लेखकाने स्वतः कामाला सुरुवात केली आणि ते काम जेव्हा नावारूपायला यायला लागलं आणि ही जे वेळेस याची प्राप्त परिस्थिती डॉक्टर होमी बाबांनी बघितली, इतर लोकांनी बघितली आणि मन लावून लेखक काम करतायत, त्यावर त्यांनी हवी ती मदत देऊ केली. याच्यातून आपल्याला एक चांगला धडा मिळतो, चांगला मॉरल्स याच्यातून उपलब्ध होतं की कुठलंही काम स्वतः सुरू करणं फार गरजेचं आहे. दुसरा कोणीतरी सुरू करेल, दुसरे कोणाच्या तरीची गरज मिळेल, मग मी ते काम सुरू करेल, तर हे ते शक्य होत नाही. आपण फक्त काय करत असतो की मागण्या आपल्या असतात, मला हे हवंय, मला ते हवंय, मला हे जमणार नाही, मला याच्यासाठी ही यंत्रसामग्री आहे. जसं की फॉर एक्झाम्पल आपल्याला द्यायचंच ठरलं तर आत्ताच्या मितीला, आत्ताच्या घडीला आजची जी परिस्थिती आहे, जी लॉकडाऊन आहे, या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण अध्यापन आणि अध्ययन प्रक्रिया सुरूच आहे. ती थांबलेली आहे का? नाही. बरोबर आहे की नाही? प्रत्येक जण म्हटलं असतं की नाही मला ते गॅझेट चालवता येत नाही, मी कसं काय शिकणार, त्याच्यामधलं कसं सोडवणार, कसं काय लिहू, सध्या काहीच नाहीये, असं म्हटलं तर होईल का? नाही होणार. मला त्या प्राप्त परिस्थितीला सामोरे जात त्याच्यामध्ये सुरुवात करावी लागेल. मला त्याच्यामध्ये स्वतःला सुरुवात करावी लागेल आणि स्वतः सुरुवात केल्यानंतर मला पाहिजे त्या गोष्टी आपोआप मिळत जातात, आपण त्याच्यातून शिकत जातो. कुठलंही काम एकाने शक्य नाहीये, ही बाब अगदी तेवढीच खरी आहे. परंतु यामध्ये ज्या वेळेस आपण स्वतःहून एखाद्या कामामध्ये उत्साह दाखवून आपण ते काम हातात घेतो तर नक्कीच ते काम यशस्वी होतं हे सांगण्याचा प्रयत्न ते करतायत. मग त्याच्यानंतर त्यांना वेल्डर, फोरमन अशा अनेक गोष्टी देण्याचा जेवढ्या हाताखाली लोक पाहिजे ती लोक घ्या. हे केव्हा सांगण्यात आलं? ज्यावेळेस त्यांनी स्वतःहून त्या कामाला सुरुवात केली. हा अनुभव लेखक त्या ठिकाणी शिकले. तर इथे दोन प्रसंग आहे, सारांश रूपाने मला लक्षात ठेवायचे आहे. टीप विचारली जाते, एक तर बार्क म्हणजे काय? बार्क डॉक्टर होमी बाबा अणुसंशोधन केंद्र हे लघुरूप आहे त्याचं आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते का त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये काम शिक्षण घेत होते, प्रशिक्षण घेत होते. प्रशिक्षण घेत असताना त्यावेळेस त्यांनी विचारलं की आम्हाला इथे कुठलंही काम नाहीये, काम फार कमी, आम्ही लोक फार आहोत. त्याच्यावरती होमी बाबांनी त्यांना दिलेलं उत्तर, समर्पक उत्तर, स्वतःचं काम स्वतःला निर्माण करता आलं पाहिजे, आपली जी प्रवृत्ती आहे, जो स्वभाव आहे, तो आपण बदलायला हवा, हा सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होमी बाबांनी केलेला. दुसऱ्या प्रसंगामध्ये अनुभव सांगताना ते म्हणतात की ज्यावेळेस मी मेटलायझिंग प्रक्रियेवरती इंजिनियर म्हणून काम करत होतो त्यावेळेस मी एका कामाला म्हटलं की मला एक वेल्डर आणि फोरमन हवा, परंतु त्या ठिकाणी ते मला नाही सांगितलं. वरिष्ठांची आज्ञा म्हणून मी स्वतः ते काम सुरू केलं आणि काम सुरू केल्यानंतर ते ज्यावेळेस नावारूपाला यायला लागलं त्यावेळेस मला वेल्डर, फोरमन, इतर गोष्टी, सगळ्या यंत्रसामग्री सगळं देऊ केलं. त्याच्यातून त्यांनी दुसरा धडा दिला की सुरुवातीला आपण सर्वांनी स्वतः सुरुवात करायला हवी, नंतर आपल्याला हवं ते आपल्याला मिळत असतं. तर खाली म्हणतायत, तर मुलांनो जवळपास 50 वर्षापूर्वीचे हे दोन अनुभव मला आजही खूप महत्वाचे वाटतात. यातील आशय तुम्ही आता नीट समजून घेतला तर मोठे होण्याच्या प्रक्रियेत तुम्हाला त्याचा फायदा होईल याची मला खात्री वाटत आहे. तर अशा पद्धतीने हे दोन प्रसंग डॉक्टर होमी बाबांनी याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनिल काकोडकरांना आलेल्या अनुभवातून, त्या पत्रातून आपल्यापर्यंत पोहोचलेल्या. आता प्राप्त परिस्थितीमध्ये आपण याच्यातून सुद्धा मॉरल घेऊ शकतो. जे निर्माण करायचं आहे, जे विश्व निर्माण करायचं आहे, ते आपणाला निर्माण करायचं आहे. आपले पालक असतील, शिक्षक असतील, अन्य गुरु असतील, आपल्याला फक्त मार्ग दाखवतील. शेवटी कार्य कोणाला करायचं आहे? आपल्याला करायचं आहे. परीक्षेला तुम्ही बसणार आहात तर परीक्षेला बसण्यासाठी चांगला अभ्यास हा तुम्हाला करावा लागेल. का पालकांना करावा लागेल? नाही, तर तुम्हाला करावा लागेल. आणि तुम्ही ज्यावेळेस स्वतः सक्षम व्हाल त्यावेळेस तुम्हाला कुणाचीही गरज भासणार नाही. आणि भासली तरी एकाच्या ठिकाणी चार लोक तुम्हाला मदतीला येतील, हा भाग निश्चित आहे. हा मॉरल आपण लक्षात. आयुष्यामध्ये जीवनाच्या वाटेवरती अनेक संकटांना सामोरं जात असताना, अनेक अडथळे पार करत असताना स्वतःला सक्षम व्हावं लागतं. स्वतःची ऊर्जा निर्माण करावी लागते, स्वतःचे मार्ग शोधावे लागतात. त्यावेळेस आपल्याला ती जी
उमेबाबांनी सांगितलेली जी म्हण आहे स्काय इज द लिमिट, त्यावेळेस मला ते आकाश ठेंगणं वाटेल. येस आय कॅन डू इट, मी करू शकतो. हे केव्हा वाटतं? ज्यावेळेस मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालत असतो, स्वतः निर्माण करत असतो. कुठलंही काम छोटं नाही, ते मोठं आहे असं समजून केलं तर आपण ध्येय प्राप्तीपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. हा अनुभव या ठिकाणी त्यांना सांगायचा आहे आणि या अनुभवातून आपण येऊ घातलेल्या परीक्षेमध्ये नक्कीच सक्षम होणार आहात, चांगला अभ्यास करणार आहात आणि पुढे जाणार आहात. तर हे दोन प्रसंग लक्षात ठेवायला फार सोपे आहे. ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला सपोज ते विचारले गेले की बार्क म्हणजे काय, तर होमिओबाबांनी मेटलायझेशन प्रक्रिया कशी असावी याच्यावरती तुम्हाला काय वाटतं? स्काय इज द लिमिट ही परिस्थिती केव्हा आणि कशी निर्माण होऊ शकते याबद्दल तुमचं मत काय? ज्यावेळेस असे प्रश्न विचारले जातात तर त्यावर तुम्हाला ती उत्तरं लिहिता आली पाहिजे. याच्यासाठी मला या पाठाचा सारांश माझ्या डोक्यामध्ये असणं अपेक्षित आहे. हे बाब आपण लक्षात घ्यायची लक्षामध्ये. आता बार्क या टीपकडे आपण जाऊया. बार्क कशाला म्हणायचं तर आपण जाणणार आहोत की बार्क टिपा द्या आणि डॉक्टर होमे बाबा अशा दोन टिपा या ठिकाणी विचारलेल्या आहेत. कोणत्या टिपा आहेत? बार्क आणि होमे बाबा. तर होमे बाबा आपण दोन नंबरची टीप बघूया. हा बार्क ही टीप आपण जाणून घेऊया. भाभा ऍटॉमिक रिसर्च सेंटरचं हे लघुरूप आहे. बार्कला मराठीमध्ये काय म्हणतात? काय म्हटलं जातं? भाभा अणू संशोधन केंद्र असे म्हणतात. डॉक्टर होमे बाबा हे भारतातील थोर अणुशास्त्रज्ञ आहे. त्यांना भारतामध्ये अणु संशोधनाचा पाया घातला. भारताच्या अणु संशोधनाने होमे बाबा हे अर्धवयू होत म्हणून त्यांचे नाव अणु संशोधन केंद्राला दिले आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर होमे बाबांनी पाया घातलेला आहे, बेस निर्माण केला म्हणून त्यांचं नाव त्याच्या ठिकाणी बार्कला दिलं गेलं. बार्क ही संस्था प्रचंड मोठी आहे, नावाजलेली आहे. ही संस्था अणुऊर्जे संबंधित संशोधन महत्वपूर्ण कार्य आजात निष्ठेने करीत आहे. या ठिकाणी आपल्याला ही टीप आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. आता दुसरी टीप आहे डॉक्टर होमे बाबा. होमे बाबा हे भारतातील विश्वविख्यात अणुशास्त्रज्ञ आहेत. त्यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला, म्हणजे पहिल्या टिपामधल्या जो नोळी त्याच्यामध्ये आल्या म्हणून त्यांचे नाव अणुसंशोधन केंद्राला दिले आहे. BARC बार म्हणजे भाभा ऍटॉमिक रिसर्च सेंटर. तर त्यांचं जे कार्य ते स्फूर्तीदायक आहे. लेखक जेव्हा ट्रेनिंग घेत होते त्यावेळेस त्यांनी दिलेला जो उपदेश आहे स्काय इज द लिमिट हा आपण लक्षात ठेवायचा आहे. त्या ठिकाणी सांगितलेले जे चार ओळी आहेत त्या चार ओळी याच्यामध्ये आपण घ्यायचे आहेत. तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला पुरेल इतकं काम आहे. तुम्ही स्वतः सुरू करा, तुम्ही स्वतःची मार्ग स्वतः निर्माण करा. केव्हा कोणी दुसरं तुम्हाला सांगेल ही प्रवृत्ती सोडून आपण स्वतः निर्माण करायचं आहे. या उद्गारातून होमे बाबांनी संशोधनाच्या बाबतीमध्ये सकारात्मक दृष्टिकोन विद्यार्थ्यांना पटवून दिलेला आहे, ते लिहायचं आहे. आता स्काय इज द लिमिट ही परिस्थिती केव्हा निर्माण होऊ शकते ते पाठाच्या आधारे सांगायचं आहे मला. डॉक्टर होमे बाबा यांच्या मते स्वतःचं काम निर्माण करणं व काय काम करावं हे स्वतः ठरवणं हा सकारात्मक विचार प्रत्येकाने करायला हवा. बॉसने सांगितलेलं तेवढंच काम करणं ही कोणती प्रवृत्ती? त्याबद्दल चिंता करत बसू नये, कार्यरत व कार्यमग्न व्हायला हवं हे त्याच्यामधून सांगितलंय. स्काय इज द लिमिट ही परिस्थिती निर्माण केव्हा होते? कोणीतरी बोट धरून चालवावेत, मार्ग दाखवावेत. ही स्थिती कधीपर्यंत? एक सुरुवातीला, त्याच्यानंतर शेवटी स्वतःचे मार्ग स्वतःला निर्माण करायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण ते मार्ग निर्माण करतो स्वतः सक्षम होतो आणि सक्षम झाल्यानंतर आपल्याला स्काय इज द लिमिट ही परिस्थिती निर्माण होते, म्हणजे त्यावेळेस आपल्याला आकाश ठेवणं वाटायला लागतं. तर विद्यार्थी मित्रांनो, मेटलायझिंग प्रक्रियेवर काम न होण्याची कारणं कोणती असावीत असे तुम्हाला वाटते? आधी केले मग सांगितले या उक्तीचा यथार्थ स्पष्ट करा. प्रत्यक्ष अनुभवातून शिकणे अधिक परिणामकारक आहे. स्वविधान स्व अनुभवातून स्पष्ट करा. ही स्वमतं आहेत, ती मतं तुम्ही मांडायची आहेत, लिहायची आहेत. जिथे अडचण आली तिथे आपण नक्कीच असू. तर ह्या ठिकाणी आपण आज हा पाठ पूर्णतः अभ्यासलेला आहे. सगळ्या ज्या संकल्पना आहे या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत.
धन्यवाद या ठिकाणी मी